रामकृष्ण हरी, राजस सुकुमार, मदनाचा पुतळा, रविशशिकळा, लोपलिया, कस्तुरी मळवट, चंदनाची उटी, रुळे माळकंठी, वैजयंती, मुकुटकुंडले श्रीमुख शोभले, मुकुटकुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतिले सकळही, कांसे सोनसळा, पांघरे पाटोळा, घन नीळ सावळा, बाई यांनो, सकळही तुम्ही वागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही, तुका म्हणे जीवा धीर नाही। श्रोते हो, संत तुकाराम महाराज आपल्याला अभंग 11 हेच सांगत आहेत की पांडुरंग हा राजस सुकुमार असून मदनाच्या पुतळ्यासारखा मोहक आहे। या तेजपुंज विठ्ठलासमोर सूर्यचंद्राचे तेज लोपून जाते। याने कस्तुरीचा मळवट भरलेला आहे, अंगाला चंदनाची उटी लावली आहे, तसेच कंठात वैजयंती माळ रुळत आहे। संत तुकाराम महाराज पुढे सांगत आहेत की मस्तकावरील मुकुटामुळे आणि कानांतील कुंडलामुळे श्रीमुख शोभायमान दिसत आहेत। सुखांच्या मुशीतून तयार झालेले हे सुंदरसे गोजीरवाने रूप आहे। पांडुरंगाने सोनेरी पितांबर नेसला आहे, अंगावर शेला परिधान केला आहे, तो मेघाप्रमाणे नीळवर्ण सावळा भासत आहे। संत तुकाराम महाराज म्हणतात, बायांनो, तुम्ही सर्वजण एका बाजूला व्हा, पांडुरंगाला पाहण्यासाठी माझे मन अतिशय आतुर झालेले आहे। राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी।